आज आपण बनवणार आहोत एक स्वीट डिश ज्यासाठी फक्त 5 साहित्य लागतात आपल्याला. चला पाहूयात साहित्य. तर आपण इथे घेतलेला आहे भाजलेले चणे, जे हे सालीसकट 2 कप घेतले आहेत. तर याची साल काढल्यानंतर 1.5 वाटी होतील एवढे चणे आपल्याला घ्यायचे आहेत. मग 1 कप साखर आहे ती मी मिक्सरमध्ये वाटणार आहे आणि मग ती 1 कप घ्यायची आहे. त्यानंतर 1/2 कप मी घेतलेला आहे मिल्क पावडर आणि 1 कप तूप आणि ड्रायफ्रुट्स. ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीचे घेऊ शकता. मी ड्रायफ्रुट्स थोडेसे तुपामध्ये परतून घेणार आहे. तुम्हाला हवे तर तुम्ही कच्चे वापरले तरी हरकत नाही. चला चालू करूयात आपण आता रेसिपी. आधी मी साल काढून घेते. तुमच्याकडे जर भाजलेले चणे नसतील तर तुम्ही बेसनचं पीठ घेऊ शकता. ते थोडस भाजून घ्यावं लागेल मंद आचेवर. छान खरकून भाजून घ्या आणि ते वापरलं तरी चालेल. तर हे चणे आता माझे सगळे साल काढून झालेले आहेत. तर आपण याची पावडर करून घेऊया. ज्या मिक्सरच्या भांड्यात मी साखर पावडर केली आहे त्याच भांड्यामध्ये मी या चण्याची सुद्धा पावडर करून घेते. तर हे ड्रायफ्रुट्स मी थोडेसे उपामध्ये भाजून घेतलेले आहेत. याचे मी तुकडे करून टाकणार आहे आणि हे पावडर केलेलं आहे. अगदी बारीक पावडर करायचे आहे. तर आता हे 1 कप तूप, 1 कप टाकूयात आता आपण पावडर शुगर म्हणजे पिठी साखर. ही मी घरातली साखर वाटून घेतलेली आहे. आपल्याला छान पेटून घ्यायचंय. 4-5 मिनिट आपल्याला छान पेटून घ्यायचं आहे अगदी लुसलुशीत आणि हलकं होईपर्यंत. तुमच्याकडे बीटर असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. 4-5 मिनिटे लागतील. थोडस वेळ द्या या गोष्टीसाठी. फार महत्वाचे आहे इथे. आता याचा कलर थोडा बदललेला आहे. तयार झालेला आहे. एकदम हलकी झालेली आहे. आता हे यामध्ये आता आपण टाकणार आहोत दुधाची पावडर. हे सुद्धा आपण छान मिक्स करून घ्यायचंय. आता ड्रायफ्रुट्स जरा मी बारीक करून घेते. याचे तुकडे करून घेऊयात आपण ड्रायफ्रुट्सचे. आपले हे ड्रायफ्रुट्स काजू बदाम आणि अक्रोड हे क्रश करून घेतले आहेत. तर आता आपण हे यामध्ये टाकूया. महत्वाचं साहित्य आता यात जाणार आहे ते म्हणजे चण्याचं पीठ. हे आपण बारीक करून घेतलं होतं आधीच. आता हे आपण हातानेच मिक्स करणार आहोत. हे आता आपण छान मिक्स करून घेऊयात. याला आपण आपल्याला हवा तसा आकार देऊ शकतो. तुम्हाला हवे तर तुम्ही याचे लाडू सुद्धा बनवू शकता. तर हे मी थोडे बनवले आहेत. याला आपण गार्निश करूया. एकदम रिच आणि हेल्दी रेसिपी आपली तयार आहे. तुम्ही नक्की बनवा आणि आम्हाला कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. बाय.